स्वर्ग तुम्ही आग लेटर पडल्यावर कला काय केलं 40 लाखाच घर असवायचं 40 लाखाचे सांगता असेल तुमका नाही आज मग बहुत खूप वाईट झाला म्हणून आजला जास्त दिला आज दिवस मला बरोबर असाच लस लागतात पडे बाबा IPL खेळून अरे तू आकाश नाही रे ह्या गावात आकाश मला गली गली फेमस पण तुम्ही कोण अरे हा काव्या बाप म्हणला रे माझ्या गाव जोडी बाप हाय हाय सॉरी मामा आज हा पिया सदैव पितो अरे तू सांग माझं सांगू अजिबात शिरव दिसलं काय अरे तू ह्या वयाचं ते रस्ता सॉल्व केल्या अरे सॉल्व केलेलं असं किती वाटतं वाटे रे मामा तू एक माझं सांगते बाकी अशी रे मामा माझ्या नशिबात जेवण सोडत पीठ पडेल कोण पीठ करू शकता अरे आकाशा सॉल्व करून कोणाला उद्धार झाले ना तो इतकं शिक्षण शिकून सुद्धा तू म्हातार होती ना मरे बरे काही कमाला जगंदा खरी बरे काही जबाला त्याका तुझ्या घोवर जाऊन लग्न कर त्याका तुझा एक संसार माझ्या जेवणात त्यांना कुजूला गेला त्यांना जरा सॉल्व मग काय नका मग लागेल नका बाहेर नका हे जीवनच मग नका सांगायला मामा अरे आकाशा तू आता काय करणार ज्याने तो हातोड्यात पडतो त्याने तो पुरा काय जीवन मजा किती मुलगा मामा उडीचा माझ्या पूर्ण नशी उठवून आहे आतीला पडतो पिता अरे हा इतक्या सांगितलं बघायला घ्या म्हणाले तो काही फरक पडणार आहे सोडले मामा माका तो किटकिट माझा फक्त मारतात उलटे फक्त असले सर पिल्ल्याकडे आणखी तोले जुळले मागे तू काका बऱ्या त्यांना बरी ना किती करू का फाले मागे दूध त्या घरा लग्न पण गेल्यानंतर बरे का संसार कर लवल्या बरो हेच मग त्या देवाकडे आशा लेट किती झालं लेट झालं पण हा सगळी वर्ष पडले वाटेचे कोण कोण माहिती राहिले पुढे का जरा टाइम लागतो आकाश मिळून फुल काय बाबा त्याच्या उद्या एवढं टाकत ना त्याचे 4 गोष्टी सांगून येत नाही यार मला जरा एवढं टाइम झालं लक्ष्मण त्याला रजतन सांगच्यात बंद करून सोडलं बाय त्याला काय जीवन कशी गो तू बडाच येणार मागे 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 त्या घरात लग्न जाऊन गेल्यानंतर लग्ना फेर मग सगळे बऱ्याच राहता मग काय किती जाऊचे ह्यो विचार आम्ही पहिलेच करतो पडता तू माझ्याबद्दल त्यांनाच काळजी करणार मात्र रचनाचे कुठे विश्वास असता आणि तो कंपनी बी कामा असली आणि नक्कीच जाईल तशी नाही होते तो मग सध्या सर्विंग झाला आणि उलेता फाली सगळी जाऊ शकता आणि किती जाऊ शकता तुला स्पॉट केले आणि सांगू का मला तुका बरे बरो मूड टास्क आणि लग्नात कितकीत जाय कितकीत हातू जाय सगळे आम्ही उरले ते वच्चा